वेलकम. स्वाद गुड टेस्टमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज नवीन रेसिपी घेऊन आले आहे, कैरी आंब्याची चटणी. अशा प्रकारे आज आपल्याला बनवायची आहे. अशा प्रकारचे मी 2 आंबे घेतले आहेत. परिपक्व कैऱ्या आहेत. वरचं मी तोंडाची साईड अशी काढली आहे. पूर्ण काढायचं आहे. नंतर मी अशा प्रकारे पूर्ण साल काढून घेत आहे. प्रकारे पूर्ण आंब्यावरची मी साल काढून घेतली आहे. आता मी हे आंबे खिसून घेत आहे. अशा प्रकारे मी पूर्ण खिसून घेणार आहे. खिसून घेतला आहे. आंबट प्रमाण जास्त आहे, त्यामुळे मी पाण्यातून पिळून घेणार आहे. अशा प्रकारे पूर्ण मी खीस पाण्यातून धुवून चाळणीत नितळायला ठेवलेला आहे, जेणेकरून आंबटाचं प्रमाण कमी होईल. कांदा मी 2 कांदे घेतलेले आहेत. लाल मिरची, मीठ, कच्चे शेंगदाणे, लसण. प्रथम हे मी बारीक करून मिक्सरमधून काढणार आहे. अशा प्रकारे सारण झालं आहे. शेंगदाणे मोठे असल्यामुळे मी प्रथम शेंगदाणे, कांदा, लसण, लाल मिरची, मीठ घेतलं आहे. आता मी हे आंब्याचा खीस घालते, कैरीचा खीस घालते आणि बारीक पेस्ट करून घेते. अशा प्रकारे कैरी आंब्याची चटणी अप्रतिम अशी बनलेली आहे. एकदा नक्की ट्राय करून पहा. खूप चवदार आणि टेस्टी आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.